परी नको. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. सर्वांचं मनापासून स्वागत आहे मंडळी. कसे आहात कमेंट करून सांगा. आणि गणपती बाप्पा मोरया. सध्या लगबग सुरू आहे सगळ्यांची गणपतीची शॉपिंग चालू असणार लोकांची, बरोबर की नाही. हाय देऊ दादा, हाय ताई, गुड आफ्टरनून. मी आलो. स्वागत आहे देऊ दादा. फर्स्ट लाईक डन. थँक्यू दादा. या जेवायला. फर्स्ट लाईक डन. प्लीज पिन कर ID. ओके. आज जेवणामध्ये काय स्पेशल आहे? आज आहे पनीरची भाजी बनवते. पनीर. या जेवायला मंडळी. प्लीज सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांनी कमेंट करा मंडळी. गुड आफ्टरनून. जम्मू. मी अजून पोचाक ना. काय करतो अजून? पोचाक नाही तर करतो काय अजून? मी आपला वाट बघतोय. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. जोपर्यंत कमेंट येणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही कुठून आहात तुम्ही, कुठून बोलताय. कोकणातला कोण असा काय? कोकणातला कोण असा कमेंट करा. स्वामी माझा राम रे, सिद्धरत्नांची खान रे, स्वामी माझा राम रे. हाय प्रेम. जेवणाची सोय मागच्या अंगणात केली आहे. हाय दयानंद दादा, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीतिया लाईव्ह मध्ये. नमस्कार. प्रेम. येस. चपाती आणि पनीरची भाजी आहे जेवायला सोय. आणि त्यासोबत रायता पण मिळणार आहे. ह्याचं बुंदी रायता. ओके. माझा ना कॅमेरा असं का ब्लर दिसतोय? ओके, कॅमेरा खराब झालेला माझा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. दादा काय मग कसं चाललंय? गणपतीची तयारी झाली की नाही? दादा प्रेम बोलतोय. जेवणाची सोय नाही, फक्त चपाती आणि भाजी काही घराकडनं घेऊन यायची. भाजी काही घराकडनं घेऊन यायची की काय? जय शिवराय. खूप स्वागत आहे सर्वांचं.
मंडळी कमेंट करा. आणि गणपतीची तयारी झाली की नाही, काय डेकोरेशनचं सामान घेतलंय, डेकोरेशनचं सामान घेतलंय की नाही. आपल्या कोकणात डेकोरेशन एकदम सात्विक असतं, बरोबर की नाही, एकदम सात्विक असतात डेकोरेशन. लाईक केलं आहे 3 नंबर. थँक्यू दादा, मस्त चाललं आहे. मी मॉडरेटर आहे पण ब्ल्यू दिसत नाही है. तुझा ब्ल्यू कोणी काढला यार, पण ब्ल्यू का दिसत नाहीये. काहीतरी अपडेट आली असणार आहे. बघ इथं असं ब्ल्यू कलरचं चिन्ह फक्त दिसतंय. डेकोरेशन रात्री जागून करण्यात मजा येते. हा, 3-3 4-4 वाजेपर्यंत. आमच्याकडे काय असतं माहितीये, आमचा गणपती आम्ही आदल्या दिवशी रंगवतो आणि त्याला डेकोरेट म्हणजे असं मोती वगैरे काय लावायचं असेल तर. हो प्रेम भाऊ, बरोबर. आम्ही कोकणी आहोत, तेच ना, रात्र जागवायची आपण, त्याशिवाय गणपतीची मजा येत नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच 5 वाजता उठावया. देवदादा म्हणतात माझा मामा असलेला जम्मू मिलिटरी मॅन आता रिटायर होऊन घरी आईलो. होय काय, वा वा वा. जम्मू मध्ये होते काय ते, भारीच. मामाक भेटत जावा. प्रेम, काहीतरी आता नवीन अपडेट निघालं असणार हे, बरोबर की नाही. आणि आमच्याकडे गणपतीची शाळा आहे म्हणजे आमची, त्यामुळे म्हणजे आदल्या दिवशी एवढी गर्दी असते घरी, एवढी गर्दी असते, बापरे. तेवढ्या लोकांना चहा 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 चहा. म्हणजे आमचा चहाचा टोप ना, कोकणातल्या लोकांचं बघा, चहाचा टोप कधीच खाली उतरतच नाही गॅसवरून चुलीवरून, बरोबर की नाही. पण कोकणातली माणसं कधीच म्हणणार नाही की साखर महाग झाली आता चाय नाही द्यायची, नो वे, असं कधीच नाही चालायचं, बरोबर की नाही. आता ब्ल्यू वाल्यांचा असाच आला आहे. मी पण शॉक झालो एका ताईच्या लाईव्हला, तरी ब्ल्यू काढलं नाही त्यांनी, ब्ल्यू नाही काढलं, न्यू अपडेट झालं. हा तेच, ह्याच्यावरून म्हणजे ते असं ब्ल्यू नाही दिसणार, आता ते ब्ल्यू फ्लॅग दिलंय त्यांनी. दयानंदामध्ये बाकी कसं चाललंय, मस्त चाललंय, काय करणार, मस्त चाललंय. आता तुम्ही सगळी गावी आहात आणि गणपतीच्या गोष्टी आपण करतोय आणि मी तिथं मला नाही भेटायला भेटय. रक्षाबंधनला घरी नाही, काय नाही, काय सांगू, काय माझ्या मनाची घालमेल. देऊ दादा म्हणतात 1 नंबर, बरोबर ताई आहे, बरोबर. जेवलात का सगळेजण. दयानंद दादा, प्रेम, देऊ दादा, नाही जेवलात तर इकडे या. तुमची ताई बनवते चपाती आणि पनीरची भाजी. आपल्या कोकणातल्या लोकांना पनीर बिनीर असला काय आवडणार नाही. आपला वाटाण्याची भाजी, चवळीची भाजी, वालीची भाजी, बरोबर की नाही, सुकटाचा सार, भाजलेले मासे, असला काय काय आवडतं. पण काय करतं लोक, खायचं रासव या ठिकाणी ह्याच भेटतात तर ह्याच खायचा, बरोबर की नाही. असा त्याच्यात आपण समाधानी राहला तर पुढचे दिवस चांगले जातात. आर एस, होय बरोबर. हाय आर एस, कुठून आहेस तू. आता जेवणार की, ओके. एक कमेंट्स राहिली, कुठली रे तुझी का. आणखी एक अपडेट आला आहे, आता इंस्टा सारखी युट्यूब शॉर्ट पण सेव्ह करू शकतो. ओके, हा वा. आणि आता हे पण आहे ना की इंस्टा, सॉरी 24 तारखेपासून व्ह्यूज म्हणजे जरी असं ओपन केली तरी त्याचं व्ह्यूज काउंट होणार. गोव्यावरून असं, अरे वा, माझ्या जवळच बरी ती.
स्वागत असं. मी कोकणातला असेल, कुडाळचा. होय जेवलो मस्त. भाकरी आणि तारकुलाची चटणी, आमची कोकणची मदत. वा वा वा, भारीच. जे कोकणापासून लांब आहेत ना त्यांकाच माहिती असतं की ह्या सगळ्या बोलतो ना तर समाधान आहे, बोलण्यातही समाधान भेटतं, बरोबर की नाही. म्हणतली काय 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 लोक म्हणतली काय नुसतं कोकण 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 करून राहला. पण काय सांगू भावांनो, आरएस म्हणता. हा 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 हा. अरे स्वागत असं तुझा. नक्की चॅनलला सबस्क्राईब कर, माझा रोज लाईव्ह असतं. प्रॉपर गोव्यातला आहेस का तू? हाय जेवलो. होय जेवलो. ओके, काय होतं स्पेशल? देऊ दादा म्हणतायत मस्त. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. प्लीज कमेंट थांबले सगळ्यांच्या. आणि काय म्हणतोय दिया, काय म्हणा बाबा. रक्षाबंधन असा उद्या. तुमच्याकडे कधी सेलिब्रेट करतले रक्षाबंधन? दयानंद तुमचं गाव कोणतं? कुडाळ. कुडाळ. पाऊस गायब झाला काय? हडे तर पाऊस नाही बाबा, जम्मूत तर पाऊस नाही. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. गेले मोदक लाल गव्हाचे, आलुळात साऱ्या घराचे, तीन दिवस सुखाचे, सुख मानवे सेवा जाण होय, द्यावा आशीर्वाद आता, पाप मोडिया हरे पाप मोळे हारे, हरे देवी तू माथा, तुझ सुख करिता तुझ दुःख हरता, उद्या दिनाच्या माथा, पाप मोडिया हरे पाप मोळे हारे, चरणी देवी तू माथा. शुक्रवारी रक्षाबंधन ना. ओके, पण कसं पौर्णिमा असं उद्यापासून ना, आणि उद्या 9 वाजता सुरू होणार, ती संध्याकाळी नाही, परवा सकाळी 9 वाजता संपणार. मग लोक कधी रक्षाबंधन करणार आहेत काय माहिती. दयानंद दादा चिपळूण रत्नागिरी. ओके दयानंद दादा, खूप खूप स्वागत असा. नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा केलं नसाल तर. या आधी पण आलेलात मला माहिती आहे. मी तुझा टॉप फॅन झाला. सिरताज #1. सिरताज #1 हे माझं फॅन. मग माझा लाईव्ह तरी शेअर कर ना तुझ्या मित्रमंडळींबरोबर. सांग कोकणातला आपला ताई असा ते का सपोर्ट करा, तर माझा तू टॉप फॅन असू शकतो. हे उगाच टॉप फॅन बोलतात. काय देऊ दादा? शुक्रवारी रक्षाबंधन असा. ओके. जम्मू मध्ये बर्फ नाही, जम्मू मध्ये बर्फ आता नाही पडणार. जम्मू मध्ये बर्फ नाही पडणार, काश्मीर मध्ये बर्फ पडतो. जम्मू थंडी असतं. मंडळी कमेंट करा. फक्त 4 लाईक झाले आहेत. नॉट फेअर.
अशी अपेक्षा नाहीये तुमच्याकडनं, फक्त 4 लाईक. हाय प्रेम, कुठे गेला? बघ वरती क्लिक कर. ओके ओके, टॉप फॅन. ओके ओके, माय टॉप फॅन देऊ दादा. येस येस, तुम्ही टॉप फॅन वर दिसताय. सरताज, मला वाटलं की रिअल मध्ये फॅन आहात म्हणजे. मग करा की सगळ्यांना लाईव्ह मध्ये शेअर करा, सांगा चला. नमस्कार वामन दादा, स्वागत आहे तुमचं. पिंटू कुडाळकर, पिंटू काळकर म्हणताय ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 5 नंबरला लाईक डन. थँक्यू, थँक्यू सो मच पिंटू दादा. कुठून आहात तुम्ही? माझी ताईची लाईव्ह चालू आहे. हो का? ओके ओके. गेलेलात का तुम्ही? ताई मुंबई घाटकोपर. ओके, घाटकोपरचे आहात का? वा वा वा. काय मग गावाला जाणार की नाही? की तुम्ही घाटकोपरलाच गणपती हे करता? की कोकणात जाता, गावी जाता तुमच्या? कमेंट करून सांगा. हाय निलेश दादा. इलोय इलोय. देऊ दादा म्हणतात कामाचा आळस आणि पैशाचा लोभ माणसाला मोठं होऊ देत नाही. आपणच खरे आहोत, बाकी सर्व कुठे, हा विचार माणसाला माणूस होऊ देत नाही. बरोबर देऊ दादा, खरं आहे, हे मात्र खरं आहे. दयानंद म्हणते मस्त राहा, स्वस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा. येस दयानंद दादा, तुम्हीही आणि आमच्या लाईव्हला येत राहा. निलेश दादा काय म्हणतं मग? पिंटू दादा, ताई मी पुण्याचा आहे, ताई मुंबईला कामाला आहे. ओके ओके, मग पुण्याला घर तुमचं? मग गणपती कुठे पुण्याला असतो का, की गणपती करत नाही? सांगा आम्हाला. भयंकर गरम होते. मजेत ना सर्व? येस निलेश दादा. हो गेलं तेला. येस ओके ओके, गेलेलात का? वा वा वा. मला नाही आली तिची नोटिफिकेशन. नमस्कार ताई, नमस्कार सर्वांना नमस्कार. निलेश दादाकडून प्रेम बोलते. युट्यूब बद्दल काही सांगितलं की कमेंट्स स्किप का करतेस? मला तर तुझ्या कमेंटच नाही आले भावा. आता हे बही मला कमेंटच नाही आली. ऍक्टिव्हिटी मध्ये गेली, जाऊन बघ तू. आणखी एक 24 ऑगस्टचा नवीन फीचर म्हणजे कस्टम फीड होमवर स्वतःच्या आवडीचे वेगवेगळे फीड्स तयार करून ठेवता येतील. सध्या हे प्रयोग रोल आउट स्वरूपात आहे. ओके ओके, हे तर मला आलेच नाही कमेंट. ऍक्टिव्हिटी मध्ये दिसते मला. नाही दिसल्या तुझ्या कमेंट्स, बघ ना, मला दिसल्याच नाहीये. माझी कमेंट वाच. तर तुमची खरी कमेंट बरा असे मा निलेश दादा असे दादा पुढे काय करते बघा तुमच्या दादात. बरं असं मा निलेश दादा. निलेश दादा म्हणताय, निलेश दादा देऊ दादा तुला हाक मारताय. चला भूक लागली आहे निलेश दादा. काय हा जेवणात? चपाती बनवते निलेश दादा आणि पनीरची भाजी असा, बटर पनीर, बटर पनीर. प्रेम बोलतोय. आणि हे बघा, हे आता आले. शुभ दुपार. बाय, तब्येतीची काळजी घ्या. बाय बाय दयानंद दादा.
ब्ल्यू वाल्यांचं कमेंट लगेच दिसतात. पण प्रेमची दिसली नाही मला आज, नाही तर त्याचे कधी मिस होत नाही कमेंट. आता दिसली, त्याने परत टाकली तेव्हा वाटतं. युट्यूबला वाटत असेल त्याच्याबद्दल काही बोलू नये. एकदम मजेत हो, मजेत देऊ दादा. तू कसं हस? देऊ दादा नाही, ती नाही, दुसरी. दुसरी कुठली? मी पण मजेत. माझी कमेंट हाईट होतात वाटतं, काय माहिती. काल तर माझं लाईव्ह अचानकच बंद झालं. हे गेलं काय ते, नेट गेलं, त्यामुळे परत मग होतच नव्हतं, आलंच नाही लगेच. मग डेटावरून काय मला जमलं नाही करायला, कारण डेटा माझा खूप कमी होता. युट्यूब ना काही काट्या घालत असतो. हा, देऊ दादा म्हणते मी पण मजेत आहे. निलेश दादा म्हणते वा मटर पनीर, थांब फ्लाईट बुक केले. मटर नाहीत निलेश दादा, नुसता पनीर. काय झालं माहितीये, त्या दिवशी मी मटर पनीरचं ना फ्रोझन मटरवाले आणलंय, कारण आता ते ह्याच्यावाले भेटणार नाही. आणि खुशी गोळे होता पोहा कटलेट. मग मी सकाळी म्हटलं पोह्यात घालते जरा, म्हणजे चांगलं दिसतीस ना, ग्रीन ग्रीन. पण मी आता पाकिट फोडलंय तर त्याच्यात एवढी मोठी कीड. म्हटलं आतापासून ना फ्रोझन वाले नाही खायचे मटर, काय पण होते तिकडे. चार कमेंट टाकलं होतं, एक पण दिसली नाही. मिनिट, मी आता ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघते. इथं पण नाही आली. हा नाही, आज नाही झाली आहे दादा. पनीर शिजलं, टणटण वाजलं, पनीर शिजलं. पनीर पनीर वाढ ग. नाही, मला कमेंट नाही आल्या. हा तेच ना निलेश दादा, म्हणजे त्या म्हणजे कोणीही म्हणजे जर तुम्ही फ्रोझन मटर वगैरे घेतलात पॉकेटचे, तर ते काय पाण्यात टाका आणि धुवा आणि मग जेवणामध्ये टाका. कधीही असं डायरेक्ट टाकू नका. हाय मयुरी ताई, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. त्यामुळे कुठलेही पनीर वगैरे, पनीर मध्ये सहसा तसं नसतं, पण चांगलं वापरा, अमूलचं वगैरे पनीर वापरा. काय झालं ना, काय झालं तर पनीर मध्ये कीड, पनीर मध्ये नाही रे, पनीर मध्ये नाही, मटर मध्ये, फ्रोझन मटर. तू काय स्मार्ट समजतेस का? हो हो मयुरी ताई, मी आहे स्मार्ट. तुम्हाला काही डाऊट? एनी डाऊट? मी आहे स्मार्ट. चला मंडळी, आज एक माणूस भिडायला आला माझ्याशी कोणीतरी. निलेश दादा म्हणते अच्छा अच्छा, येस. का ग ओव्हर कॉन्फिडन्स नको दाखवू? दाखवायचं असतो. मला तर निलेश दादा बोललेला की ओव्हर कॉन्फिडन्स दाखव म्हणून. देऊ दादा, तुम्हाला कसे काय कमेंट्स हाईड होतात? पण मला प्रेम आणि निलेश दादा बोललेला की ओव्हर कॉन्फिडन्सच दाखव लाईव्ह मध्ये. मी त्यांचंच ऐकते ना ग. माझे मिस्टर काहीही करेना. हो ना रे निलेश दादा. मयुरी कशावरून वाटत आहे? काय निलेश दादा, तूच सांगितलंस ना मला ओव्हर कॉन्फिडन्स दाखव म्हणून. प्रेम कुठे गेला तो? ताई मला 2 मिनिट ब्ल्यू दे आणि मग काढ. ओके देते, थांबा. यू आर गॉट.
प्रेम, तूच मला सांगितलेलं ओव्हर कॉन्फिडन्स दाखवायला. मी खूप छान दिसते का? ते पण हे मला निलेश दादानी प्रेम बोललेला गो. प्रेम आणि निलेश दादा सांगून झालंय मला ते मी छान दिसते म्हणून. म्हणून तर मी ओव्हर कॉन्फिडन्स दाखवते. यू यू हॅव गॉट दिस प्रीतिया. बिलीव्ह इन युअर सेल्फ अ लिटल मोर एव्हरी डे. थँक्यू प्रेम, थँक्यू. मग बघ मेरी, प्रेमनेच सांगितलेलं मला ओव्हर कॉन्फिडन्स दाखव म्हणून. आपल्या मराठी भाषेला आणि माणसाला पुढे नेण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा पटापट सर्वांनी. जय महाराष्ट्र. पिन कर आयडी ताई. ओके, करते पिन आयडी. सिंगल आहेस का? आता ते सिंगलचा आणि माझ्या लाईव्हचा काय प्रश्न मयुरी ताई? आणि आता तू तर लेडीज आहेस. आता आपण सिंगल असले तरी मी काय तुझ्याशी लग्न करू शकत नाही सिंगल असल्यामुळे, बरोबर की नाही? साबळे म्हणतात हाय साबळे. हाय साबळे, स्वागत आहे तुमचं. मयुरी जाधव, तू डबल आहेस का? मंडळी कमेंट करा. घे जण, घे घे तुझा काही होणार नाही. ते बघ खाली बॉटल असं तुझी. माझ्या भावाचं लग्न करायचं आहे. ओके, मग माझ्यासारखी चालेल का जी? काय म्हणते ओव्हर कॉन्फिडन्स वाली? तुला तर चालणार नाही बाई, बरोबर की नाही? ओव्हर कॉन्फिडन्स वाली कशी चालेल तुझ्या भावाला? जास्त ऍटिट्यूड दाखवते. हो चालेल. ओके ओके, चालेल का? हाय शुभम दादा, तुला कशाला पाहिजे ताई? सिंगल आहे की डबल आहे? कुठनं येतात अशी माणसं, काय माहिती बाबा. टाइमपास. मराठी झाली तू आता, म्हातारी झाली तू आता. हो का? कोणाला सांगतोय शुभम तू? मयुरी जाधव, मग टेन्शन तुम्हाला कशाला? भावाचं टक्कल पडू लागलं आहे का? काटारस. हाय नमस्कार. हाय, आय एम सागर खरात फ्रॉम शिर्डी. युअर लोकेशन? माझं लोकेशन कशाला पाहिजे? आय एम फ्रॉम कोकण. आठ नंबर लाईक टन. गजानन दादा स्वागत आहे तुमचं. सातगाववरून बोलतायत गजानन दादा. सुयश टेके म्हणताय ताई ब्ल्यू प्लीज. नाही, आता मी सगळ्यांना ब्ल्यू का वाटू बाबा? ब्ल्यू नाही मिळत इथं. देऊ दादा मी ब्ल्यू घेतलाय. हा एक काम कर, शादी.com वर जाऊन शोध की. गायब झाली मरी. प्रीती मला भाऊजाई म्हणून चालेल.
मी तुला जेवणच देत आहे. म्यूट आहे. मयुरी जाधव, तुला टाइम होण्याची वेळ आलेली आहे जवळ. प्रेम बोलतोय. निलेश दादा म्हणते मयुरीला मोतीबिंदू झाला आहे का गळ्यात? काय आहे दिसत नाही का? मयुरी म्हणते माझा भाऊ. ओके, तुझा भाऊ येडा आहे का? ओके, म्हणून मला शोधतेस का? देऊ दादा म्हणते तुला एंट्री नाही मयुरी, आता तुला ढगात पाठवलं पाहिजे. युअर टाइम काउंट नाव 1 2 3 4 5. टिक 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 टिक. प्रेम, कधी कोणाचे कमेंट डिलीट नको करू. आपण यांना बरोबर धडा शिकू. मयुरी स्वतः चालवून घेतेस म्हणून सगळ्यांना तुझी घरची कहाणी सांगतेस का? बरोबर आहे प्रेम तुझं. आवाज नाही. सॉरी मानसी, आवाज मी म्यूट केलेला. बुधवार पेठमध्ये मिळेल तुझ्या भावाला. येस, तिथं जायला पाहिजे तू. देऊ. सलमान, हाय सलमान, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू मानसी. प्रेम दादा आवाज नाही, आता म्यूट झाला. तुमच्यासारखे काय लोक ना काय करतात माहिती आहे, मुलींच्या नावावर ना मुलगी म्हणजे तुम्ही येता मुलींचं नाव पुढे करून, कारण तुमच्या स्वतःच्या नावाने बोलायची हिंमत नाही. देऊ दादा म्हणते तिथं जाऊन शोध, चांगली चांगली वापरली मिळेल. हा, एक्सपिरियन्सवाली. समजलं मयुरी? मयूर म्हणा याला, मयुरी नका म्हणू, मयूर म्हणा. मानसी बोलते निलेश दादा नमस्कार, लाईक डन. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. आवाज बसलेला मानसी. निलेश दादा म्हणते मयुरी तुझा भाव किती धावला जरी ना तरी पोचू शकणार नाही. मानसी बोलते या जेवायला. हो मानसी. निलेश दादा यांना खरंच म्हणतात ना गटारातले किडे आहेत हे. निलेश दादा म्हणते मानसी सुस्वागतम. अनंता नायसे म्हणताय जय शिवराय. जय शिवराय दादा. अनंता दादा कुठून आहात तुम्ही? मानसी बोलते इग्नोर करताई. तेच ना, आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील ना तर अशा किड्यांना ना नाहीसं करून टाकलं असतं. खरंच एक एवढा किडा जन्माला आला नसता. मग असे नमुने येतात. येस, असे नमुने येतातच. पण असू दे, आपला वॉच टाईम वाढतोय ना, म्हणून असल्या नमुन्यांना आपण टॉलरेट करायचं मस्तपैकी आणि त्यांना धडा असा शिकवायचा. निलेश दादा म्हणते मयुरी तुझ्या भावात जरा भेटव मला, सिंगल डबल सगळं शिकवतो त्याला. वा निलेश दादा वा. प्रेम बोलते मयुरी तू लांडोर आहेस. लांडोर. देवदादा म्हणते तुला पण कोणी वापरलं असणार बुधवार वेळमध्ये. हे भगवान, काय काय बोलताय यार. जाऊ दे रे, इग्नोर करा अशा लोकांना. चांगल्या लाईव्हवर येऊन लोकांचे विषय नको, घाण लोकांचे विषय नको. सोनवणे म्हणते मयुरी तुझा धंदा इथं नको मांडू, समजलं का?
चिनाल निघायचं इथून कडाकडानी. बघा ना सोनावणे दादा, हे असे लोक असतात जी ना मुलींची नावं वापरून येतात, कारण त्यांच्यात हिंमत नाही बोलायची, स्वतःचं नाव येऊन इथं बोलायची. लांडोरच आहे ती, बरोबर निलेश दादा, लांडोर. प्रेम बरोबर बोललास, लांडोरच आहे ती. बाबा प्रेम दादा. देऊ दादा, इग्नोर करायचं नसतं त्यांना. जय शिवराय सोनवणे दादा, कुठून आहात तुम्ही? मयूर म्हणजे मोर आणि मयुरी म्हणजे लांडोर. वा वा वा. प्रेम मध्ये मयुरी दोन्ही पण आहे. त्यांना ना खरंच बाहेर ते आपली भडाच काढू शकत नाही ना, डिप्रेशन मध्ये असतात, कारण त्यांची लायकीच ती. निलेश दादा, मानसी ट्रेनिंग घे प्लीज. सॉरी मानसी, काही गोष्टी सहन नाही होत, प्लीज तू सहन कर. मानसी, असल्यातना आपण धडा शिकवलाच पाहिजे आणि त्यांच्या शब्दातच त्यांना उत्तरं दिली पाहिजे लाईव्ह घेताना, कारण असे लोक आपल्याला खूप येणार. आणि लाईव्ह संपल्यानंतर त्या लोकांचा विचार नाही करायचा, बंद, विषय बंद. इथं लाईव्ह मध्ये आपल्याला पण जेवढी भडस ती काढून टाकायची त्यांच्यावर, कारण आपण शिवकन्या आहोत, समजलं काय? हे नेहमी लक्षात ठेवायचे. देऊ दादा म्हणतायत मानसी, नाही देऊ दादा म्हणतायत छक्का पण चांगले असतात, पण हे येतात ते लायकीचे नाही. बरोबर आहे दादा, पण त्यांना मान असतो. जे आता तू बोललास ना, त्यांना मान असतो, पण यांना मान नाही आहे. निलेश दादा हसतोय, एक नंबर प्रेम. रामदादा म्हणताय जय भवानी, जय शिवराय, जय शिवप्रतिष्ठान कोकण सिंधुदुर्ग जिल्हा. थँक्यू रामदादा, स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. जय भवानी, जय शिवराय. सोनवणे दादा म्हणताय ताई साहेब मी माफी मागतो, कारण मी पहिल्यांदा आलो आणि आपल्या लाईव्हवर शिवीगाळ केली, यासाठी मी पाया पडून माफी मागतो ताई साहेब तुमची. तुम्ही शिवीगाळ केलात? तुम्ही शिवीगाळ केलात? मयुरी ही तुमची आयडी आहे का सोनवणे? काही लाईव्ह इग्नोर करायचं, कारण त्यांच्यामुळे आपली लाईव्ह घाण होते. कुत्रे भोगतात, भोकू द्यायचे. सीसी मध्ये बाकी पण लोक असतात, आपण आपले चांगले विषय ठेवायचे असं वाटतं. ओके, हे पण बरोबर आहे मानसी, पण प्रत्येक वेळी सहन नाही करायचं. मग तुला समजेल त्यांना की ही सहनच करणारी आहे, मग आपण बोलतच बसायचं. रामदादा मध्ये ताई तू का कोण त्रास देता? हा देतात की. देऊ दादा म्हणते चड्डीच. रामदादा असते. मानसी बोलते मी नाही करत, मी तर तोंडावर मारते. मग तेच करायचं मानसी. प्रेम बोलते बरं आता लांडोरीचा विषय बंद. स्तुती ताई म्हणते काय झालं ताई? काय नाही ग, असे किडे येतात गटारातले. ओमकार दादा म्हण नमस्कार माऊली. नमस्कार ओमकार दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ओके ओके. सोनवणे दादा म्हणते तुम्हाला नाही, त्या मयुरीला शिवीगाळ केली ना, ते मी सांगत आहे. सोनवणे दादा असे किडे येतात लाईव्ह मध्ये. ज्यांचं लाईव्ह चांगलं चालतंय ना, एखादी स्त्री दिसली की तिला काही नाही काही टॉलरेट करून बोलायचं, मग ती लाईव्ह बंद करेल घाबरून, असं वाटतं त्यांना. पण आता माझ्यासोबत भरपूर जण माझे भाऊ म्हणून उभे आहात तुम्ही सगळे, त्यामुळे मला कोणतीच गोष्ट कशाची भीती नाही. मी बोलायची आधी माझी चार माझे भाऊ बहिणीच्या पाठीशी उभे राहून सगळं बोलतात. मानसी बोलते दादा तुला माहिती आहे मी कशी अशांना रिप्लाय करते ते. 2 दिवस झाले तू पण येत आहेस दादा. ओके, मी पण येणार आहे मानसी तुझ्या लाईव्हला. ओमकार दादा म्हणतात विठ्ठल रुक्मिणी माऊली. जय हरी विठ्ठल ओमकार दादा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओमकार दादा म्हणतात गणपती बाप्पा मोरया. कुठले आहात ओमकार दादा तुम्ही? मानसी बोलते चल येते बाय. ओके मानसी, काळजी घे. ओंकार दादा म्हणतात जय शिवराय, जय जिजाऊ आई, जय शंभूराजे, हर हर महादेव. ओंकार दादा लाईक डन म्हणताय, थँक्यू. सबस्क्राईब केलं आहे, रिटर्न करा माऊली. नक्की मला चॅनलला शॉर्टला 2-3 शॉर्टला चॅनलला कमेंट करा, मग मी तुम्हाला नक्की करते. रामदादामध्ये आमची ताई वाघीनच पुरेशी आहे, त्याला वाघाची गरज नाही. बरोबर रामदादा. निलेश दादा म्हणते कसे पेटले बघ सगळे, हे खरं कमवलेलं आहे तू. जेन्युइन लोक जुळत आहेत ताई, खूप बरे वाटले. बाकी ते मोनो गेलं उडत. येस निलेश दादा, म्हणजे 4 लोक आपल्याला आता ओळखतात की म्हणतात हा ही कोकणची ताई आहे, कोकणची ताई आहे. आणि लोक
जेन्युअन म्हणजे जेव्हा मला वाईट कोणतरी बोलतात की स्वतःहून पेटून उठतात, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. खरं बोलला तर मोनो वगैरे ते बाकीचं खूप पुढे राहिलं. ओंकार दादा म्हणतात बाय बाय ओंकार दादा. कौस्तुभ दादा म्हणतात, कौस्तुभ कुलकर्णी म्हणतात ताई तुमचं गाव कोणते? मी सिंधुदुर्गातली आहे कुडाळची. दादा तुम्ही कुठले आहात? प्रेम बोलतोय. मोर मोरामध्ये एक लांडोर आला. ओ मोरामध्ये एक लांडोर आला आणि तो लांडोर मगाशी आलेला आणि गेला, घाबरून सगळे तुटून पडले त्याच्यावर. देऊ दादा आहात का तुम्ही? कुठे गेलात? अशन परी एलिनोन काकी लग्नात जाताना रेनकोट घालू की छत्री उघडू? तू काही नको घालू, तू असाच जा. रामदादा म्हणते मागच्या टायमाला आम्ही ठेवलेला पकडलं, यावेळी लांडोर या नाही मागच्या टायमाला आम्ही ठेवलेला पकडलं, यावेळी लांडोर झाला पकडलं. फक्त वाघाची झडप यायला देऊ नका वाघिणीची. येस रामदादा मस्तच. इले जाणार हा मानसी जर कोण डोक्यात गेलं ना तर त्याला खोक्यात घातल्याशिवाय नॉर्मल कमेंटनी ने तर नाही पडत मध्ये. येस नॉर्मल कमेंट न मी तर नाही पडत मध्ये. येस निलेश दादा नॉर्मल कमेंटला कोणी एवढे हे करत नाही, पण तुम्ही काय बोलता त्याचं तरी भान ठेवा है ना. कोकणची माणसं साधी भोळी. येस कौस्तुभ दादा तू कुठला आहेस सांगितलं नाहीस, तू कुठला आहेस सांगितलं नाहीस मला. रंजन वामन म्हणते है नमस्ते दीदी कल्याण हूँ. ओके कल्याण से हो क्या आप? स्वागत है आपका. देऊ दादा हसताय. देऊ दादा कुठं गायब झालेला? रंजन दादा कहाँ से हो आप भाई? अशा माणसांना ना त्यांच्या भाषेतच त्यांना वाटतं की बिचारी गरीब स्त्री बसली आहे तिथं, बोलूया तिला चार म्हणजे घाबरून पळून जाईल. अंकितावाला वगैरे कुठे राहते? कोकणात मालवणला राहते ना ती. देऊदादा म्हणतायत मी जेवण करतो ताई. ओके देऊदादा जेवा जेवा. निलेश दादा पण जर कोण एकदम काय बोललं ना तर मला नाही सहन होत, आणि आज सगळ्यांनी साथ दिली, ताईंनी पण मस्त जिरवली. निलेश दादा साध्या सुद्धा बोलण्याला आपण इग्नोर करतो किंवा जाऊ दे म्हणतो, पण असं फालतूगिरी उगाच बोलायला गेली ना तर मग थोडंसं शांत राहून नाही जमत. बरोबर ना निलेश दादा? जर त्यांना बोलायला येतं तर आम्हाला पण बोलायला येतं. आम्ही कुठे तोंडाला चिकटपट्टी राहून बसलोय. देवदादा मध्ये त्यांना माहीत नाही ताईच्या पाठीशी भाऊ आहेत. येस निलेश देवदादा खरं बोललात तुम्ही. सगळे माझे भाऊ ना माझ्या पाठीशी आहात, त्यामुळे मला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही. बिग बॉस मध्ये होती ती. येस माहिती आहे. कौस्तुभ दादा बोला पुढे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा देवदादा, नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्या परवा रक्षाबंधन आहे मंडळी, आणि परवा तिचा बर्थडे आहे निलेश दादा. येस मालवणची ती अंकिता वालावकर. येस अशांना इग्नोर करायचं. हा रंजन दादा आपण जेव्हा नॉर्मल गोष्टी असतात ना तेव्हा आपण इग्नोरच करतो, पण एखादा माणूस जर स्त्री म्हणून आम्हाला हिनवत असेल ना आणि काही पण बोलत असेल तर त्यांना काय इग्नोर करायचं मला सांगा. त्यांना चोपूनच इथून निघून काढायचं ना. आता बघ मी आम्ही सगळेजण त्याच्यावर तुटून पडलो, तो गायबच झाला. हाईड करायची गरज नाही लागली. देऊ दादा तुम्ही तर सबस्क्राईब केले मला माहिती आहे. निलेश दादा म्हणते एकदम बरोबर दादा, आणि जेव्हा भाऊ पाठीशी असतो ना तेव्हा असंच होतं. बरोबर की नाही? ॲटिट्यूड खूप दाखवते ती अंकिता. काय माहिती बाबा, आता एवढं मला काय माहिती नाही ॲटिट्यूड वगैरे दाखवते की नाही ते, कारण मी कधी कोणाला जवळून ओळखलंच नाही.
तिच्याशी कधी गाठीभेट झाल्याच नाही. जे बघतोय ते सोशल मीडियावरच बघतोय. रामदादा म्हणते तिने ओळखत नाही आता कोणत्या सोबत तो बोलता चालवला ना त्याची मान कापून टाकीन. ग बाई, खरंच काही काही लोक येतात ना असे लाईव्हला. जर मी तुम्हाला सांगते, जर मी पहिलीची प्रीती असते ना तर लगेच लाईव्ह बंद करून रडत बसली असती. पण एकदा असंच झालं, मी जेव्हा फर्स्ट टाइम लाईव्ह घेतलं तेव्हा आता दुसऱ्या लाईव्हला गेला तो. हो, असेच असतात रे. या लाईव्हवरून दुसऱ्या लाईव्हला, दुसऱ्या लाईव्हवरून तिसऱ्या लाईव्हला असेच जात असतात. आणि लेडीजच्याच जाणार. हा, काय आपल्या भारताची स्थिती आहे, महाराष्ट्राची, की महाराष्ट्रातलेच लोक एवढे फालतू म्हणजे होत आहेत. खरंच आपले शिवाजी महाराज पण पुन्हा कधी जन्माला येणार यार. बरोबर ना देऊ दादा, आपले महाराज पुन्हा जन्माला येतील का, हा प्रश्न मला नेहमीच सतावतो. असे बनाचे स्ट्रॉंग. येस निलेश दादा, स्ट्रॉंग बनावंच लागतं. जेव्हा आपण सोशल मीडियावर असतो ना तेव्हा वाईट कमेंट आणि चांगले कमेंट पण येतात. आता मी काल ती ह्याची म्हणजे गणेश चतुर्थी दिखावा आहे का, हे जे मी बोलली ना ते इंस्टाग्रामवर टाकले. भरपूर मला कमेंट आल्यात त्याच्यामध्ये त्या विषयावर. पल्लवी ताईच्या लाईव्हला पण असे येतात खूप. मी सर्वांना ठीक केलं आहे. हो का, कोण आहेत, कुठले आहेत पल्लवी ताई? देवदादा मध्ये हो बरोबर ताई, थँक्यू देवदादा. निलेश दादा मध्ये ताई माका थोडासा क्रेडिट दी हा पावशेर. क्रेडिट हा सगळ्यांका ठीक करण्यासाठी ना. हो, निलेश दादा असा निलेश दादा, प्रेम, देऊ दादा, हे जे रोज असतात ना, म्हणजे ह्या आधी पण जेव्हा तुम्ही देऊ दादा किंवा प्रेम नव्हता तेव्हा निलेश दादा असायचा असल्यांना सरळ करायला माझ्यासोबत. देवदादा म्हणते ब्रेव लेडी टू प्रीती ताई, थँक्यू देवदादा. कलावती म्हणताय जय श्री कृष्णा, मैं गुजरात सूरत सिटी. कलावती दीदी नमस्ते, आपका बहुत स्वागत है मेरे लाइव पर. मैं महाराष्ट्र से हूँ, आपका स्वागत है. चैनल को ज़रूर सब्सक्राइब करना और बेल आइकन पर क्लिक करना और आपको मेरी नोटिफिकेशन मिल जाएगी. हर रोज़ लाइव होता है 1:15 में. देऊदादा रायगड माणगावचे आहे ती. ओके, प्रेमच्या गावाकडचे. वा वा. आय एम फर्स्ट टाइम व्हिडिओ वॉच. ओके कलावती दीदी, थँक्यू सो मच. प्लीज सबस्क्राईब मी ऑन माय चॅनल. रामदादा म्हणते पळून पळून कुठे पळणार तू, एका समुद्रामध्ये येणार ताई. ते का कोकणात घेऊन ये, त्याची कापून टाक्या कोंबडा कापतात अशी. काय करणार अशा लोकांना, जाऊ दे. देऊदादा म्हणते रत्नागिरी मुळगाव आहे तिचं, पण रायगडला राहते. ओके ओके. भरत दादा नमस्कार, जय हरी विठ्ठल. खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. प्लीज मंडळी सगळ्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. मी कोकणची आहे, कोकणातली कोकणची प्रीती या, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. निलेश दादामध्ये बरोबर तर बोलली आहेस, मी तर एप्रिशिएट केलं आहे तुझ्या या मतांना. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. मला असं वाटतं यार, गणपती हा ना आनंदाने आणि म्हणजे एकदम छान साध्या पद्धतीत साजरा करणारा सण आहे. आणि आता मंडळ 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 करून या सणांचं अजून पाहिजे. खाल्ली सगळी, दाखव खाली, दाखव खाली कर. आज कशी काय संपली सगळी भाजी. ओ माय गॉड, 1 मिनिट मंडळी मी आली.
करते आणि वाचतच नाही. पल्लवी ताईने मला न सांगता ब्ल्यू दिले मला. ओके, मी पण देईन तुम्हाला. फक्त थोडा वेळ लागेल मला द्यायला. भरत दादा म्हणते ए प्रीती अक्का नमस्कार. ओ माय नमस्कार. प्रेमला माहिती आहे मी 4 महिन्यांनी दिलेला. निलेश दादाला पण मी 4 महिन्यांनी ब्ल्यू दिलेला. लाईव्हला नवीन आणावं लागेल काहीतरी. ओके प्रेम, काहीतरी आण. तुझ्या डोक्यात भरपूर काय काय चाललेलं असतं. भरत दादा म्हणता लाईक केलं हो माय 13 नंबरला. थँक्यू भरत दादा. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं, त्याला या तुम्ही. आणि तुम्ही कुठले आहात? मी कोकणातली आहे दादा. देऊ दादा म्हणताय फॅन गोल गोल घुमत आहे. निलेश दादा म्हणतोय प्रेम उघड यार पिटारा. भारत दादा म्हणताय हो मुकी अक्का आवाज नाही येऊन राहिला. म्यूट केलेला, म्यूट. निलेश दादा इश्कवाला लव. देवू दादा म्हणते 5 वाजता लाईव्ह आहे त्या ताईंचं. ओके, काय आहे चॅनलचं नाव त्यांच्या? प्रेम बोलतोय. स्तुतीमध्ये आवाज नाही येत, आवाज नाही येत, आवाज नाही येत. हे ऐकायला सगळे मला कमेंट करतात, पण कमेंट करत नाही. फक्त माझं तोंड चालते ते बघत बसतात. सांगत नाही की या बोला, बोलत नाही कोण. म्यूट केला काय? हा म्यूट केलेला. निलेश दादा मध्ये थोडे मज्जा मस्ती करू आता. चला मंडळी थोडंसं मज्जा करू. प्रीती प्रेम बोलते आवाज वाढव प्रीतिया तुला यूट्यूबची शपथ हाय. आवाज वाढव प्रीतिया तुला यूट्यूबची शपथ हाय. भारत दादा मुख्या बैलांसाठी बातम्या चालू आहे का काय? नाही नाही, मुख्या बैलांसाठी नाही. म्हणजे बैल कोण? सगळे तुम्ही? हा. निलेश दादा म्हणते वसाड पडो हे का नेहमी सांगूचा लागता. अनम्यूट कर. रामदादा म्हणते आमका ब्ल्यू कधी देणार? म्हणजे ब्ल्यूची काय गरज असते मला सांगा. ब्ल्यूची काय गरज आहे? तुम्ही माझ्यासाठी लाईव्हला येतात की ब्ल्यूसाठी येतात मला सांगा. ब्ल्यूमुळे भरपूर काही नाही काय चालू असतं. मला ह्याला ब्ल्यू दिला, त्याला ब्ल्यू दिला. मी तर कोणालाच ब्ल्यू सारखा देत नाही. फक्त एक प्रेमला दिलं आहे, कारण तो स्टार्टिंगपासून एंडपर्यंत माझ्या लाईव्हला असतो म्हणून. स्तुतीताई हाय. देऊ दादा मध्ये बापरे 3 मंथ्स. हा विचार प्रेमला विचार देऊ दादा. बरं दादा मी नाशिकला राहतो व बहीण. ओके, स्वागत आहे तुमचं. नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी. कारण मी तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते. एका ताईंनी ना ब्ल्यू दिलेला एका माणसाला, आणि त्या माणसाने ना त्यांना काय केलं माहिती आहे? जे त्यांच्या लाईव्हला येतील त्यांना हाईड करून टाकलेलं. सगळे येतील त्यांना ब्लॉक करून टाकलं. त्यांच्या कमेंट डिलीट व्हायच्या. त्या ताईंना ना शेवटी काहीच सुचेना माहिती आहे. आणि त्या ताई एवढ्या वैतागलेल्या की एकदम म्हणजे गरीब. आणि त्यांनी सुरू केलेलं यूट्यूबचं आणि लाईव्ह घ्यायचे. आणि त्या लाईव्हमध्ये त्यांनी एकाला ब्ल्यू दिला आणि त्या ब्ल्यूने त्या माणसाने एवढा गैरफायदा घेतला ना त्यांचा. कोणालाही जाऊन काही कमेंट करायची असं. पल्लवीज लाईफस्टाईल चॅनलचं नाव आहे. ओके ओके देऊ दादा, नक्कीच बघते. ब्ल्यू दिसत नाही आता घेऊन काय उपयोग? हा ना, आता ब्ल्यू दिसतच नाही. पल्लवी लाईफस्टाईल चॅनल आहे. ओके बरोबर आहे ताई, तुझं माणसांवर विश्वास बसायला कारण थोडा वेळ लागतो. बरोबर की नाही देऊ दादा? आता तुम्ही मला बघताय ओके, पण मी तुम्हाला कोणाला बघत नाही आहे. फक्त तुमचे कमेंटच वाचते. पण थोडासा मला वेळ लागतो. माझा स्वभाव असा आहे की मंडळी बोलते मी सगळ्यांबरोबर, पण मला थोडासा वेळ लागतो त्या माणसांना ओळखायला. निलेश दादाला सुद्धा ओळखायला मला टाईम लागला. प्रेमला पण ओळखायला मला टाईम लागला. आकाश दादा नमस्कार. हाय, स्वागत आहे. ब्ल्यूचा रंग बदलून भगवा करण्यात येणार. हा यायला पाहिजे यार. संदीप दादा म्हणते ताई तुला शुभ दुपार. शुभ दुपार संदीप दादा. कुठून आहात तुम्ही संदीप दादा? संदीप दादा कुठून आहात तुम्ही? ताई मी लाईक केला आहे बघ. ओके ओके, थँक्यू सो मच. आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. रोज 1:15 वाजता लाईव्ह असतं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, तळ कोकणातली. आणि कोकणातले छान छान व्हिडिओज पण आहेत माझ्या चॅनलवर. आणि जम्मू, आणि आता राहते मी जम्मूला, तर जम्मूतले पण टुरिस्ट प्लेस आहेत. नक्की पठाणकोट श्रीनगर. हे
तुम्ही जो पठाण मेरी जान. श्रीनगरवरून बोलताय का? आर्मीमध्ये आहात मग? आकाश दादा म्हणतायत मस्त आहे. एकच मिनिट चेक करतोय. काय चेक करतो भावा? संदीप दादा मी पण कोकणातली आहे आणि नक्की सबस्क्राईब करा. संदीप दादा ताई मी व्हिडिओ बघितले आहे. ओके, माझे व्हिडिओ बघितलात का? वा वा वा. सबस्क्राईब करा संदीप दादा. खूप छान वेडी आहे ताई तुझी. काय खूप आहे ताई तुझी म्हणजे माझी ताई. येऊ दादा मी पण एकदा ताईच्या लाईव्हवर गेलो होतो. त्या ताईंच्या सोबत असंच झालं. ब्ल्यू दिलं आणि सर्वांना हेड केलं आणि चॅनलची वाट लावली. येस दादा, यामुळे ब्ल्यू देताना पण म्हणजे भावनेच्या भरात किंवा कोणाला पण नाही म्हणू शकत नाही म्हणून देऊ नका. तुमचा जर विश्वास बसेल तरच द्या एखाद्याला. बरं जॉईन केलं व बहीण 3 शॉर्ट कमेंट पण केली. आठवणीने रिटर्न कर. येस थँक्यू. नक्कीच. अंकित दादा म्हणतायत राधे राधे दीदी जी. कैसे हो दीदी जी? हाय अंकित वर्मा, स्वागत है आपका. कहाँ से हो? गिझर चालू केलेलो असं गरम पाणी. संदीप दादा म्हणजे ताई जम्मू काश्मीरला काय करतेस? आहे इथं मस्तपैकी आराम करते. अंकित वर्मा हाय, कैसे हो अंकित भाई? संदीप दादा म्हणते ताई तुझा व्हिडिओ खूप छान आहे असं. थँक्यू. गोविंद नंतर आला रे आला कुत्रा, आला रे कुत्रा आला. हड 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 सगळ्यांनी हडहड करा. देवाचं नाव गोविंद आणि काय म्हणतात ते विचार बघा कुत्र्यांचे. चला चला कुत्र्यांना हाड हाड करा आणि सगळ्यांनी कमेंट करा हाड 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 हाड. लाज वाटत नाही कुत्र्यांना. सगळ्यांनी हाड हाड करा, हाड हाड करा. कुत्रा आलाय आपल्या लाईव्ह मध्ये, हाड हाड करा. संदीप दादा, भारत दादा शुभ दुपार. संदीप दादा म्हणतात. संदीप दादा तुमचं गाव कुठलं? नाही संदीप दादा, माझे मिस्टर पण तुमच्यासारखे इकडे काम करतात. माझ्याकडे ताई लाईव्हला 4 कडे ब्ल्यू आहे. सर्वांनी मला विश्वास ठेवून ब्ल्यू दिल्या. येस दादा, हाच विश्वास महत्त्वाचा आहे आणि त्यांनी तुम्हाला ओळखूनच तुम्हाला ब्ल्यू दिला असेल, बरोबर की नाही? आपल्या महाराष्ट्राला लागलेले हे किडे बघा मंडळी, किडे, हे सगळे किडे आहेत किडे. ताई कधी कधी जास्त कमेंट केल्या लाईव्हवर तर कमेंट हाईड होत आहे. मानसीच्या लाईव्हवर पण सेम प्रॉब्लेम झाला होता. खरंच होत आहे असं कमेंट मिळत नाही आहे. जर जेन्युअन वाटत असतील तर त्यांना. निलेश दादा आपल्या लाईव्हवरती किडे आले, कुत्रे आले, सगळ्यांनी हड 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 करा. आपल्या लाईव्हवरती किडे आले आहेत, कुत्रे आले आहेत. मिलिटरीमध्ये आहेत का? हो दादा, संदीप दादा. तुमचं गाव कुठलं तुम्ही सांगत नाही आहेत काहीच. संदीप दादा ते मी नाही लाईव्हवरती सांगू शकत काहीच, नाही सांगू शकत. ना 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 ना. त्यांना तात्पुरते दे लाईव्ह संपली की काढून घे. हाय पल्लवी ताई. देऊ दादा तुमच्या कमेंट मिस होत आहेत का? तुझी बहिणीला आईला जाऊन विचार मग इथं या. राईट देऊ दादा. त्यांना तात्पुरते. ओके पल्लवी ताई नमस्कार, स्वागत आहे.
याच का पल्लवी ताई? माझी कमेंट मिस केली तू ताई. आता मी तुम्हाला ब्ल्यू दिलाय, घ्या. संदीप दादा म्हणते ताई तुम्हाला इथं हेडक्वार्टर रूम मिळाली आहे का? येस दादा. पल्लवी ताई म्हणते कुठे राहता? पल्लवी ताई मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठल्या आहात? संदीप दादा म्हणते चाकण. ओके, चाकण जिल्ह्यातले आहात का? निलेश दादा म्हणतो फोन इलो होतो मिस लाईव्ह. ओके. अरे निलेश दादा, हे बघ आपल्या लाईव्ह मध्ये कुत्रे पण इले असत. देवांचं नाव ठेवतात आणि कुत्रे येतात. काय करायचं कुत्र्यांचं या? देऊ दादा या कुत्र्यांचं काय करायचं? पल्लवी ताई तुम्हाला शुभ दुपार. पल्लवी ताई तुम्हाला ही संदीप दादा शुभ दुपार म्हणतायत. संदीप दादा या असल्या कुत्र्यांना काय करायचं सांगा आता? पिसाळलेले कुत्रे आहेत आणि कधी पण लाईव्ह वरती येतात, काय करायचं? कोण इलो आता नवीन किडो? तो काय गोविंद नावाचो किडो? तू जाऊन पहिली बहिणीकडे जाऊन बोल हरामखोरा. आय एम बॅक. मानसी धू धू तो बघ, एक किडो इलेलो, गोविंद नावाचा किडो इलेलो, ते का धुवून काढ चल. मानसिक ड्युटी दिली आता मी. बघूया आता मानसी कसं हँडल करता. मानसी आता तू हँडल कर चल, बघूया. आता मी मानसीकडे दिलंय या काम. मानसी बघूया आता कसं हँडल करता. आता मी ट्रायपॉड आता इथं ठेवतोय. ओके, आता बघूया मानसी काय करता. फोन इलो होतो मिस केलेला. ओके निलेश दादा आता बोल. नाही होत सेटिंग. कसली सेटिंग यार? निलेश आई बहिणीवरून बोलू नका प्लीज कोणी. येस, आई आणि बहिणीबद्दल नका बोलू, जाऊ दे. आपण त्यांच्या लायकी म्हणजे त्यांच्या ह्याच्या लेवलला नाही जाऊ शकत. पल्लवी ताई गेल्या. हा संदीप दादा पल्लवी ताई गेल्या वाटतं. मानसी बोलते पिसाळलेल्या कुत्र्याला इंजेक्शन दे शब्दांचे, मग शांत होतील. ओके मानसी. बिन बाप्पाचा अवलाद आहे तो, त्याला लाज शरम काही नाही. आई बाप आणि बहीण आपण नको काढूया, बाकी सगळं बोलू. ओके मंडळी, भावांनो छान छान कमेंट करा. आपली बहिणी सारखी आहे. संदीप दादा कोणाला सांगताय तुम्ही हे? पिसाळलेल्या कुत्र्यांना हे नाही कळत, ते त्या मेंटॅलिटीचेच नसतात की बहीण आई भाऊ. नो वे, त्यांना काही नाही. त्यांना तसंच बोलून धडा शिकवला पाहिजे. देऊदादा म्हणतायत. देऊदादा प्लीज, देऊदादा प्लीज. आई बहीण बाप नको, जाऊ दे. कारण त्यांची तरी काय चुकी असणार? त्यांनी तर असं त्यांना जन्माला घालायचं नसेल. कुठल्याच आई वडील ना ह्या विचाराने जन्माला नाही घालणार की माझा मुलगा जाऊन अशी घाण घाण बोलेल, बरोबर की नाही? अमर दादा म्हणतायत हाय हाय. अमर दादा नमस्कार. राहुल दादा म्हणतायत हाय हाय नमस्कार. राहुल दादा प्लीज सगळ्यांनी लाईक करा या. जेवढे तुम्ही कमेंट केलात ना एवढ्या लोकांनी, तेवढे लाईक सुद्धा झाले नाहीये. निलेश दादा आई बहीण नको मध्ये, बरोबर आहे निलेश दादा, नको आपण आई बहीण कोणालाच करू. नाही सुधारत, नाही ते नाही सुधारणार. हे लागलेले आपल्या महाराष्ट्राला किडे आहे. संदीप दादा म्हणते अरे दादा माझं 2 मिनिटांसाठी असतो लाईव्ह, महाराष्ट्रभर दिसत असते लाईव्ह वरती. हसा खेळा गप्पा मारा, अशी घाण कमेंट करू नका. मग तेच ना दादा, यांना नाही कळत. एखाद्या लेडीज दिसली की काहीतरी फालतू बोलायचं, मग ती डिमोटिवेट होणार, बरोबर? ओके बरं, तर मी शिव्या देतो त्याला. अमर दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू अमर दादा. जाऊ दे हो, आपण असं बोलायचं ना, शिव्याने नाही, असे आपले शब्द वापरायचे ना की त्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे, असे शब्द वापरा. शिव्याने काय नाही फरक पडत. माझा चष्मा कुठे ठेवला यार मी? खुशी कमेंट थांबल्या का?
टॉप 1 प्रेम बोलतोय. निलेश कोयंडे 1538 डन. देवदादा म्हणता मी तर सर्वांनाच डायरेक्ट शिव्या देतो डायरेक्ट, मग ते पळतात. जाऊ दे देवदादा, जाऊ दे, शिव्या नको देऊ. आपण एवढे खालच्या पातळीचे नाही आहेत ना त्यांच्यासारखे. विजय दादा म्हणतायत ताई खूप संयम आहे तुमच्याकडे. विजय दादा, आता वर्ष होईल मी लाईव्ह घेते. ह्या सगळ्या गोष्टी मी खूप बघितल्यात की लेडीजला येऊन खूप टॉलरेट करतात काही काही माणसं. पण मला सगळ्या लेडीजना हेच सांगायचं आहे की काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही सक्षम आहात. तुमच्याकडे पण शब्दांचा भंडार आहे. खोला पिटारा आणि बोला एकदम बिंदास. फक्त आपण त्यांच्या आई बहिणी वगैरे नायक नको काढू. बस बाप आई बहीण त्यांचा काही दोष ना. पण असे शब्द काढा की त्यांना स्वतःची लाज वाटली पाहिजे. देव प्रेम सगळ्यांना डन करतोय. निलेश दादा मध्ये मानसी जवाब दो हो तू पण कणखर. येस, मानसी पण नक्कीच होईल आणि ती पण छान लाईव्ह घेते असं मला वाटतंय. अमरदादा म्हणताय कोण काय बोललं तुम्हाला, त्याला कोल्हापुरी पायतान घ्या. अमरदादा आहेत की आपल्या लाईव्ह मध्ये खूप किडे येतात, असे येतात आणि मग बोललो ना की पळून जातात. विजयदादा म्हणते बरोबर आहे तुमचं. विजयदादा कुठून आहात तुम्ही? अमरदादा हे किडे ना खूप असतात. फक्त लेडीजला ना जास्त त्रास द्यायचा असतो की ते गोविंद आहेस का, गोविंद गेला कधीच पळून. गोविंद कधीच पळून गेला दादा. विजय दादा मुंबईवरून आहात, ओके, वा वा. विजय दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज 1:15 वाजता लाईव्ह असते. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, त्यामुळे माझ्यात ती हिंमत आहे की अशा लोकांना बरोबर वटणीवर मी हाईड नाही करत, कोणाला ब्लॉक नाही करत. पहिली करायची स्टार्टिंगला जेव्हा मी लाईव्ह घ्यायला सुरुवात केली ना, तर 1 महिना मी तेच करायची. आली कमेंट लगेच हाईड करायची, आली कमेंट लगेच हाईड करायची. पण आता मी नाही ते करत. असू दे, बोलू दे त्यांना. प्रेम बोलतोय फालतू बोलणाऱ्या लोकांना उत्तर न देता पण आपल्या कामातून त्यांना उत्तर देत राहायचं, कारण शांतता हीच कधी कधी सगळ्यात भारी उत्तर असते. येस प्रेम, बरोबर प्रेम. निलेश दादा म्हणते हो इश्कॉला लव चांगली लाईव्ह चालायला हवी. इश्कॉला लव हो, इश्कॉला लव लाईव्ह चांगली चालायला हवी. होय निलेश दादा, आपली लाईव्ह चांगलीच चालणार. हरिभाऊ म्हणतात दिलवाले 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 दुल्हनिया ले जाएंगे क्या. मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केले आतापर्यंत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तर बहिणींनू आणि ताईंनू, माझ्या लाईव्हवरून मी तुम्हाला हेच सांगेन की घाबरून जाऊ नका अशा लोकांना. त्यांच्यामुळे तुमची लाईव्ह एंड करू नका. एवढंच. आपण धीटपणे उभं राहायचंय. ती माणसं फक्त 2 मिनिटासाठी तुम्हाला घाबरवण्यासाठी येतात, पण तीच 2 मिनिटं आपण पाय धरून घट्ट मातीवर पाय धरून उभं राहिलो ना, तर आपल्याला आपलं यश आपल्याला भेटणार आहे. हरिभाऊ म्हणताय 20 नंबर लाईक केलं आहे वहिनी तुम्हाला. थँक्यू हरिभाऊ, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. हरिभाऊ चॅनलला सबस्क्राईब पण करा. हाय आशुतोष, जेवण झाले का? जेवणामध्ये काय होतं आज? जेवायचं आहे आशुतोष. आता चपात्या केल्या आणि दही म्हणजे बुंदी रायता आणि पनीरची भाजी बनवली आहे. प्रेम बोलतोय आपण इतकं पुढे जायचं की त्यांचं बोलणं मागेच राहील. येस प्रेम. आणि तुम्हाला खरं सांगते, मी या मेंटॅलिटीची बनली आहे की लाईव्ह संपल्यानंतर मला आठवतच नाही की त्या माणसाने मला काय बोललं हे. मी विषयच काढून टाकते. कारण काही आपण जरी आता इथं आपण स्ट्रॉंग दाखवलं आणि लाईव्ह बंद केल्यानंतर त्या गोष्टीचा विचार केला ना, तर आपलं काही स्ट्रॉंग दिसणं काही म्हणजे फायद्याचं नाही आहे. जर तुम्ही इथं स्ट्रॉंग राहताय आणि लाईव्ह एंड केल्यानंतर लाईव्हचा विषय बंद करताय ना, तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये यशस्वी होऊ शकता. कारण निगेटिव्ह कमेंट खूप इम्पॅक्ट करतात आणि ज्यांना निगेटिव्ह कमेंट इम्पॅक्ट करत नाहीत ना, ते नक्की पुढे जाणार. निलेश दादा म्हणतायत देऊ दादा हो, शिस्तीत बोलून अशी घाण काढायची की वरपासून खालपर्यंत सोलून काढायचे, शिवीगाळ न करता. येस, तेव्हाच आपण जिंकू शकतो. निलेश दादा म्हणताय प्रेमने मस्तच हँडल केलं मयुरीला. येस, मग तसंच बोलायचं. मी स्टार्टिंगला कसं बोलली तिला माहिती आहे का?
तिने बोलली की असं तसं काहीतरी बोललेली, आता आठवत पण नाही मला. पण म्हणजे असं शिवाय न घालता आपण हँडल करायचं, एवढंच सांगायचंय. विजय दादा म्हणते, ताई कोकणातली माणसं किती मोठ्या मनाची असतात हे ओळखायला मोठं मन लागतं. येस विजय दादा, या आमच्या कोकणात कधीतरी. आशुतोष म्हणतोय, मी 2 वेळा जेवलो आतापर्यंत. तुम्ही दिवसभर पासून उपाशी नका राहत जाऊ, काहीतरी खाऊन घेत जा, लाईक फ्रूट, मिल्क, बनाना, ॲपल अँड प्रोटीन्स. जेवणाकडे लक्ष द्या. हो आशुतोष, नक्की नक्की देईन मी. नाश्ता करते मी, त्यानंतर दुपारी जेवते आणि त्यानंतर रात्री जेवते. मध्ये मला अजिबात काही खायला आवडत नाही. हाय साक्षीताई, हॅलो सर्वांना, कसे आहात सर्व? मस्त आहोत साक्षीताई, तुम्ही कसे आहात? आणि कॉंग्रॅच्युलेशन साक्षीताई, तुमचं पहिलं पेमेंट आलेलं आहे. खरंच आनंद झाला की कोकणातली ताई आता एखादी कोकणातली ताई आपल्या जवळची पुढे जाते आणि पुढचा टप्पा गाठते आणि तुमच्याकडनं आम्हाला चांगल्याच प्रेरणा भेटतील. तर खरंच खूप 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 छान. निलेश, गुड न्यूज समजली का? येस साक्षीताई, निलेश दादा गुड न्यूज समजली का विचारतायत. प्रेम बोलतोय, शांत आहे म्हणजे उत्तर नाही असं नाही, फक्त त्यांच्या पातळीवर उतरायची इच्छा नाही. बरोबर आहे प्रेम, आपल्याला त्यांच्या पातळीवर उतरायचं नाही आहे. एक वेळ अशी आली होती, ताईला डायरीमध्ये लिहायला सांगितल्या होत्या मी आय डी. येस, त्यानंतर मला वाटलं अशांना का त्यांच्या आय डी लिहायच्या, चल गेली उडत सगळे. एवढे मोठे नाही झाले की मी त्यांच्या आय डी लिहून घेईन, है ना. आता आपण सगळं म्हणजे नजरेने आणि आपल्या शब्दाच्या ताकदीने सगळ्यांच्या आयडिया ब्लॉक करून टाकतोय. इला साक्षीताई इला, ये साक्षीताई इला आपला. साक्षीताई हसते. संदीप दादा म्हणताय, ताई 2023-24ला मी पण जम्मू काश्मीरमध्ये इथं होतो. ओके, कुठे होतात जम्मू काश्मीरमध्ये तुम्ही? संदीप दादा म्हणताय, सुस्वागतम साक्षीताई, सुस्वागतम. साक्षीताई म्हणताय, केसडी जीपी की काका जीवाजी ग ग. थँक्यू ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. साक्षीताई कमेंट करतायत. विजय दादा म्हणते, मी रत्नागिरीला कुवार बाव येथे जॉबला होतो तेव्हा मला कोकण काय आहे हे माहीत आहे. वा वा, मस्त आहे दादा. विजय दादा, कोकणातलं वातावरण, कोकणातली माणसं खरंच खूप छान आहे. निलेश दादा म्हणते, साक्षी ताई देवगडचा हा माझी खूप छान ओळख. हा येस, आम्ही भेटलो निलेश दादा. विलास दादा म्हणते, हॅलो ताई, रक्षाबंधन जवळ आलं आहे. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे लाईव्ह वरील सर्व काही दादांना रक्षाबंधनाच्या ॲडव्हान्स शुभेच्छा. विलास दादा, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनाच्या. आणि सर्वांना, माझ्या भावांना, सगळ्यांना तुम्हाला खूप उदंड आयुष्य लाभो ही ह्या तुमच्या कोकणच्या ताईकडनं प्रार्थना आहे देवाला. देऊ दादा, संदीप दादा, हे नाही सांगू शकत मी. इकडचं मी तुम्हाला जास्त काही नाही सांगू शकत लाईव्हमुळे. मला मिस्टरांनी ते अलाउड म्हणजे पूर्णच म्हणजे असं सांगणं बंद करून ठेवलंय की लोकेशन काय, कुठे युनिट काय, हे नाही सांगू शकत मी. सॉरी संदीप दादा, माफ करा. साक्षीताई म्हणते, थँक्यू निलेश, खूप खूप थँक्स. साक्षीताई म्हणते, तुझ्या एंडला डॉलर पूर्ण झाले, तुझ्यामुळे एंडला डॉलर पूर्ण झाले असं निलेश दादा म्हणतायत. निलेश दादांना म्हणतायत. निलेश दादा म्हणतायत, साक्षीताई कशी मिळाली ही लाईव्ह? निलेश दादा, तूच सांगितलेलंस ना त्यांना माझी लाईव्ह. साक्षीताई म्हणतायत, मी येते इकडे. हा, साक्षीताईचं आणि आमचं बोलणं कधीच झालंय निलेश दादा, महिना झाला आम्ही येतो एकमेकांच्या लाईव्हला. पण साक्षीताई बोलत नाही ना त्यांच्या लाईव्हला, फक्त ते चालू ठेवतात ना स्क्रीनकास्ट, त्यामुळे बोलायला तर काही भेटत नाही असं. मग आमच्यात लाईव्हवर बोलतो आम्ही. संदीप दादा म्हणतायत, साक्षीताई दाजी जम्मूला आहे का काश्मीरला? साक्षीताईंचे जम्मूला कसे असतील? ज्यांच्या यशात आपला थोडासा वाटा असतो त्यांचं यश पाहताना मिळणारा आनंद वेगळाच असतो. येस प्रेम, खरंच. आणि तुमचा वाटा माझ्या म्हणजे यूट्यूब जर्नीमध्ये खूप आहे. मी कायम लक्षात ठेवेन. खरंच, कुणाच्या स्वप्नांना तुमच्या एका छोट्याशा सपोर्टची गरज असते, म्हणून शक्य असेल तिथे साथ द्या.
येस प्रेम, निलेश दादा आणि देऊ दादा गॉडफादर आहेत, संदीप भुजबळ दादा आहेत आणि अनिल नाईक म्हणून दादा आहेत. भरपूर अशी लोक आहेत. साक्षीताई आहेत, यांनी सगळ्यांनी भरपूर साथ दिली आहे मला, तर धन्यवाद सर्वांचं. हो निलेशने सांगितलं. येस साक्षीताई. आशुतोष दादा म्हणतायत हे लोक फक्त गरीब शांत इनोसेंट लेडीजला त्रास देतात आणि जे लेडीज डेअरिंगफुल ब्रेव बोल्ड असते, जे तोंडावर शिव्या देऊन त्यांची पूर्ण इज्जत काढतात, त्यांना त्या लेडीजला हे लोक खूप भितात, पंगा घेत नाही. येस गायबच झाला ना त्यांना, त्याला वाटलं की आता मी गप्प बसेन, तो बोलेल ते ऐकून घेईन, सगळ्यांना कमेंट दिसतील, गायबच जातात. 2 शब्दात ना माझ्या गायबच होऊन जातात आमच्या. हो ना निलेश दादा प्रेम. आप आप एक जरी असा आला तर सगळे तुटून पडतात त्याच्यावर, गायब. त्याला वाटतं की ह्या लेडीजच्या लाईव्हला असेच असतील, म्हणजे एक दिवस येतात 2 दिवस नाही. अरे पण माझ्या लाईव्हला खूप चांगली चांगली माणसं येतात. पार्टी हा ताई. निलेश दादा कधी पार्टी देताला साक्षीताई? निलेश दादा म्हणते अरे वा खूप खूप अभिनंदन साक्षीताई. सूरज दादांचा पण इला काय पेमेंट खूप बरा वाटला ऐकून. सूरज दादा कोण? निलेश दादा. पार्टी हा ताई. उल्हास केरार म्हणतायत, केरकर म्हणतायत. हाय हाय उल्हास दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? साक्षीताई माझे नाही हो जम्मूला, माझे स्वप्नात पण नाही घेऊन जात काश्मीरला. या साक्षीताई, फिरायचं असेल तर नक्की या. आशुतोष दादा म्हणते शांत राहिले की हे लोक फायदा घेतात, म्हणून यांना तोंडावर शिव्या द्यायच्या, घरात घुसून मारायचं, तोंडावर इज्जत अवकात काढायची, शिव्या द्यायच्या, लातों के भूत हाथों से नहीं मानते, शांत बसून फायदा नाही. येस आशुतोष. चला मला जाऊ द्या, धन्यवाद आभार. कार्यक्रम चालू होईल. येस आता मी पण जाते मंडळी, एक तास होऊन गेलाय, भूक लागली आहे. येवा ताई, येवा. कधी ता पार्टी आहे? ओके बोलवा तुम्ही कधी पण गावा गेलो की. ओके ओके प्रेम, मी पण आता चालते, मला पण भूक लागली आहे. परीला आणि मला, खुशीताने आमची जेवण झाली. निलेश दादा म्हणते छान छान. अगं तुझी मेहनत आहे साक्षी, जे भाव मनापासून मानतात ते का मी पण मनापासून. येस थँक्यू सगळ्यांका लाईव्हला इल्याबद्दल, आणि असेच सपोर्ट करत रवा, येत रवा बरं का मंडळी. चला मंडळी, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आपलं मस्त आज लाईव्ह झालं, छान छान. तुझी लाईव्ह किती छान. थँक्यू प्रेम. बाय मंडळी, काळजी घ्या. अजून किती आले माहीत नाही. $100 तुम्हाला मला वाटतं 9-10 तरी आले असतील, बँकेत गेली नाही. ओके ओके 9-10 तरी आले असतील. आशुतोष म्हणताय मॅम तुम्ही कोकणामध्ये आहात तरी तुम्ही विदाऊट नॉनव्हेज खायचं 1 मंथ कसे काय राहू शकता? मी कोकणातली आहे, पण आता मी जम्मूला राहते आणि इथं फक्त चिकनच मिळतं, मासे वगैरे असे चांगले असे भेटत नाही जे आपल्या महाराष्ट्रात भेटतात तसे. त्यामुळे मी राहू शकतो. मी असं नाही की म्हणजे नॉनव्हेज शिवाय राहूच शकत नाही असं नाही. 1 महिना राहू शकते, 2 महिने राहू शकते. बाय ज्ञानेश्वर दादा. वरचे कमेंट वाच. मॅम तुम्ही कोकण हे वाचलं की? वाचलं. बाय साक्षीताई, बाय आशुतोष, बाय देऊ दादा, बाय निलेश दादा, बाय प्रेम, बाय लवू दादा, देऊ दादा, सॉरी देऊ दादा, सगळ्यांना बाय बाय. ज्ञानेश्वर दादा बाय बाय. छान छान लाईव्ह, किती छान सबस्क्राईब, किती छान सपोर्टर, किती छान लाईक करणारे पण छान. आपलं लाईव्हच पूर्ण छान बरं का. आता आज्ञा द्या, भूक लागली आहे, पोटात कावळे ओरडत आहेत. बाय बाय.